हॅलो फ्रेंड्स, रुईज किचनमध्ये आज मी तुमच्यावर सुंदर अशी रेसिपी शेअर करते. गार्लिक एग मसाला. सुंदर, टेस्टी आणि सोपी अशी रेसिपी आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, कारण का सुंदर सुंदर रेसिपी तुमच्याबरोबर पोहोचण्यासाठी चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. करूया सुरुवात. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आधी तेल चांगलं छानपैकी आपण अगदी गरम करून घेऊया व्यवस्थित. खूप सोपी आणि कमीत कमी साहित्यामधली ही रेसिपी आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा जेवढा बारीक चिरलेला असेल तेवढा खूप चांगला, त्यामुळे जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्या कांदा. आता तो छानपैकी आपण व्यवस्थित परतून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे 1 टेबलस्पून. ती सुद्धा आपण तेलावरती छानपैकी परतवून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला कांदा शिजायला लवकर मदत होऊ शकते. म्हणून आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे सगळं आणि एक झाकण ठेवून 10 मिनिटासाठी आपला कांदा चांगला शिजवून घेऊया. कांदा छानपैकी शिजलेला आहे, व्यवस्थित असं त्याला तेल अजून सुटलेलं आहे. आता परत एकदा आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. इथे मी 1 टेबलस्पून धणे आणि जिरं अशी मिक्स पावडर घेतलेली आहे. 1/4 टीस्पून हळद घेतलेली आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला घेतला आहे आणि 1 टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे. इथे आता मी 1 टीस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे. जर कसुरी मेथी नसेल, नाही टाकली तरी सुद्धा चालू शकते, असेल तर खूप चांगलं, त्याचा वेगळा असा फ्लेवर सुद्धा येतो. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता थोडंसं मी पाणी त्याच्यामध्ये टाकून घेते. पुऱ्या रेसिपीमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाणी टाकायचं आहे. एकदम असं पाणी टाकायचं नाही आहे. जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे ते मी. छानपैकी तेलावरती ते परतून घेऊया आपण. आता इथे मी सगळा मसाला असा एक साईडला घेतलेला आहे करून, आणि बाकी दुसरी बाजू आहे भांड्यातली ती मी थोडीशी रिकामी करून घेते. मसाला आपला एक साईडला मी सगळा शिजत ठेवलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला मी थोडंसं तेल घेतलेलं आहे अजून. आता ह्याच्यामध्ये मी काही परत मसाले टाकून घेते. इथे मी धणे आणि जिरा अशी मिक्स पावडर 1 टीस्पून घेतलेली आहे. गरम मसाला 1 टीस्पून घेतलेला आहे. लाल तिखट घेतलेला आहे 1 टीस्पून. आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले आपण जे तेल टाकले त्याच्यामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊया. एक साईडला आपला हा कांद्याचा मसाला हा शिजत आहे. आता दुसऱ्या साईडला आपण इथे सगळा दुसरा मसाला तयार करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी इथे उकडलेली अंडी घेतलेली आहेत. ती उकडलेली अंडी आपण त्या मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया. जर तुम्ही आता जेव्हा ही रेसिपी कराल तेव्हा भांडं छोटं घेतलं असेल तर उकडलेली अंड्याचं हे जो फ्राय करायचं आहे ते तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये करून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. ती दुसऱ्या भांड्यामध्ये फ्राय करून ह्या मसाल्यामध्ये नंतर मिक्स केली तरीसुद्धा चालू शकतात. माझं भांडं हे मोठं होतं थोडं, त्याच्यामुळे मी एकाच ह्याच्यामध्ये करून घेतलं. तेवढा वेळही वाचतो. एकीकडे आपला कांद्याचा मसाला शिजतोय आणि एकीकडे आपले उकडलेली अंडीसुद्धा ही अशी व्यवस्थित अशी फ्राय होत आहेत मसाल्यामध्ये. इथे मी 4 उकडलेली अंडी अशी घेतलेली आहे. त्याचे 2 मधोमध भाग पाडून घेतलेले आहेत आणि ती त्या मसाल्यामध्ये मी फ्राय करते, म्हणजे एकाच वेळेला दोन्ही कामं आपली एकदम होत आहेत. इथे एक बाजूने आपली अंडी व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहेत. आता आपण त्याची दुसरी बाजू सुद्धा फ्राय करायला घेऊया.
आता इथे मी परत कांद्याच्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते आणि तो मसाला थोडासा पातळ करून घेते। पुऱ्या रेसिपीमध्ये तुम्हाला जेवढी जशी ग्रेव्ही हवे तशा पद्धतीने तुम्ही ते पाणी टाकायचं प्रमाण ठेवायचं आहे। आता ही अंडी आपली फ्राय झालेली आहे, तीची मी एका साईडला करून घेते आणि आपला मसाला आहे कांद्याचा तो आता मधोमध घेते। तोही आता आपला व्यवस्थित शिजलेला आहे। आता परत एकदा थोडंसं पाणी टाकून आता मी ते परत एकदा मिक्स करते ते। आता इथे मी 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या जराशा ठेचून अशा घेतलेल्या आहेत, पूर्णपणे अशा ठेचायच्या नाही आहेत, जरा ते आपल्याला अख्ख्याच ठेवायच्या आहेत। त्या ठेचून घेतल्या आहेत म्हणजे त्याचा फ्लेवर सगळा मसाल्यामध्ये आणि अंड्यामध्ये एकदम असं मिक्स व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे इथे मी जराशा त्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि अशा त्या अख्ख्या खायला खूप छान लागतात, त्याच्यामुळे थोड्या त्या अशा अख्ख्या अशा ठेवलेल्या आहेत, खूप अशा ठेचून घेतलेल्या नाही आहेत, जराशा अशा ठेचलेल्या आहेत कारण का त्याचा फ्लेवर लवकर उतरायला पाहिजे म्हणून। आता त्या अशा मसाल्यामध्ये आपण त्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परत एकदा त्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया। इथे आता मी चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेणार आहे। इथे तुम्ही मीठ टेस्ट करायचे की पहिला आपण मीठ टाकलेलं आहे, पण तुम्हाला जर कमी वाटत असेल तर परत एकदा टाका। मला वाटलं होतं कमी म्हणून मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय आणि त्या मीठ टाकून घेतल्यानंतर परत इथल्या तिथे आपल्याला ते जरासं मिक्स करायचं आहे आणि आता लसूण शिजण्यासाठी आपण थोडंसं आता पाणी टाकून घेतलं होतं। आता ते पाणी टाकून आता व्यवस्थित असं ते सगळं मिक्स करून घेतलंय आणि एक 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून परत आता हे सगळं आपल्याला शिजायला ठेवायचं आहे की जेणेकरून तो लसणीचा फ्लेवर आहे तो अंड्यामध्ये आणि मसाल्यामध्ये छान असं उतरायला पाहिजे, त्याच्यामुळे। आणि लसूण आपल्याला पूर्ण शिजवायची नाही, अशी मीडियम अशी शिजवायची आहे कारण का ती तशी अख्खी अशी खायला खूप छान लागते। हे बघा अशा पद्धतीने एक 10 मिनिटांनंतर मी झाकण काढले आणि सुंदर असा एकदम वास पण सुंदर आहे आणि टेस्ट तर या रेसिपीची खूपच छान आहे। आता फायनल टच मी त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि अशा पद्धतीने सुंदर असा आपला गार्लिक एग मसाला हे तयार झालेला आहे। जेव्हा तुम्ही हे खाणार असाल त्यावेळेला थोडंसं फायनल आपण ह्याच्यावरती चाट मसाला टाकून घ्यायचा आहे कारण का त्या चाट मसाल्याचा शिजताना आपण त्याच्यामध्ये टाकायचा नाही आहे, असा वरनं असा टाकून घ्यायचा आहे, खूप सुंदर असा लागतो तो। फ्रेंड्स खूप छान आणि कमीत कमी साहित्यामधली ही रेसिपी आहे। रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा, तुम्ही ट्राय करा, तुमची कशी होती तीही मला कमेंट्स करून सांगा। अशा सुंदर सुंदर रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत हे रेसिपी एन्जॉय करा।